Pasien comité nanti hari sebagai itu untuk saya sum. A20 service production F. Jesus Solo. Eva, Jesus, por esa
Lupa permohonan magicnya terus itu cara ini आपले चातुर्मीचे लहान गीतेचे टाळण्याची खात्री होय आताच्या स्वप्रेमचा माझा मोहिमेवर आणि सुभागी म्हणते मगाल पावागड्यानं साहेब म्हणायचा की साधी वस्तू कोण तिका वतनातलो गावाने सिक्युरिटी रुपये बोलताले मास्ताच्या मनात चालतात देवाच्या किरकिरी तुम्ही करून मोडले पवित्र आत्म्यान त्याच्या सुरुवातीक जाणून दिसून जायचे आणि त्यांना स्वर्गदूत त्याला दृष्टी पडलो आणि त्याच्याकडे उडलो भाषा भास केली राम भाषा झाली पैसे तयार नाही म्हणजे पवित्र आत्म्याच्या शक्तीचे होईल त्याच्या उपरांत त्यांना काही पाठ करून ते होळीचे नागरून देवा बापाची खुशी केली घेत उतर पाळले ऐकले नाही आपला संसार सायबेल माय दुसरा वापरता आम्ही त्याचे भोग तिचे आश्रय आम्ही घेतो तिचे जीविताचे भावा जोडून आम्ही पुढे शकता दिवसांना आम्ही तिका उडू लागता तर ती आम्हाला सदाच पावते प्रीतीच्या बाबा वज्रांच्या तुला उभारून तुझा आणि त्याने पुस्तकाचे भोगले आणि ही कोण भोगून भोगून जाणवे मनात करायले भूत होतो तुझो भोग आणि वापरता आणि या संसारांचा पुष्या झालेल्या जेजुजाने संगीत त्याचे सांगतात तुझे शाश्वत सुख भोगतांचा बाबत या मी मागता तुझे आवडी माझी प्रियदर्शी ती आमचा सदा सांभाळता जेजू आमचा ती आमची आवड जोडली तर आम्ही तिचे सावली जीवन तुझे सुंपावून मागता तुझ्या पिता जेजूचे नाव घेऊन Amiguinho de olhada, Deus esteja, nossa desesperada com a marca. So
Misogi Milal Saibinache Saurin Jieta Misogi Budi Musha Zama Jete Bode Bhakt Zama Patan Bhai Salam Sobre Duensan Kuis Dulu Saibin Maiki Saibin Maiki Adar Magia Survive.
आयल्या माये मोजोत मागोंक तुजी उबारनो दो आमचेर काकुतीची आयल्या माये मोजोत मागोंक तुजी उबारनो दो आमचेर काकुतीची दोयाळ बेपर्वा कोरिना काय आमच्या मागण्याची दोयाळ माये आयजाप सोमेस्ताची बेपर्वा कोरिना काय आमच्या मागण्याची आयल्या माये मोजोत मागोंक तुजी उबारनो दो आमचेर काकुतीची दोयाळ माये आयजाप सोमेस्ताची बेपर्वा कोरिना काय आमच्या मागण्याची दोयाळ माये आयजाप सोमेस्ताची बेपर्वा कोरिना काय आमच्या मागण्याची विसरो नाका गे आमची मागणी कृपा दी आमकां दुखांनी रडोच्या आमी सोमेस्तानी आमची पातकां विनोदी कोर माये तुज्याच पुता लागीं मेळोन घेवच्याक आमी सुर्गीची देणी मेनोती कोर माये तुज्या